केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। पुरस्काराचा कार्यक्रम आज आपण इथे आयोजित केलात आणि त्या कार्यक्रमाला मला बोलवलं त्याबद्दल मी आधी आपली आभारी आहे। आज ज्या काही सर्व महिलांचा पुरस्कार देऊन मान सन्मानित त्यांना करण्यात आलं त्या सर्वांना माझ्या शुभेच्छा। भाषण करण्याची तशी सवय नाही कारण घरामध्ये तिघ जण भाषण करत असतात त्यामुळे मला तसं आता असं वाटतं की मी जास्त बोलू नये कारण तिघे एवढे बोलत असतात ना त्यामुळे मी न बोलणं बरं म्हणून मी लोढाजींना सांगितलं की तुम्ही अध्यक्ष म्हणून भाषण केल्यानंतर मी करणं बरोबर नाही। भाषण करण्याची तशी सवय नाही कारण घरामध्ये तिघ जण भाषण करत असतात त्यामुळे मला तसं आता असं वाटतं की मी जास्त बोलू नये कारण तिघे एवढे बोलत असतात ना त्यामुळे मी न बोलणं बरं म्हणून मी लोढाजींना सांगितलं की तुम्ही अध्यक्ष म्हणून भाषण केल्यानंतर मी करणं बरोबर नाही। पण आज या महिलांनी जो काही ह्या संस्थेने जो काही कार्यक्रम आयोजित केला तो खरंच वाखाणण्यासारखा आहे। आज समाजातल्या ज्या काही स्त्रिया आहेत ज्यांनी या समाजासाठी जे काही काम केलंय त्या सर्वांना मी शुभेच्छा देते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।